कॉम्प्युटर वर्ल्ड यूट्यूब चॅनेल. मी आज तुमच्यासाठी असेंबल मध्ये कॉम्प्युटर सेट घेऊन आलेलो आहे, जो तुम्ही गेमिंग साठी, डिझायनिंग साठी, फोटो एडिटिंग साठी तुम्ही यूज करू शकता. ज्यामध्ये आपण Asus मध्ये H310 मदरबोर्ड यूज करत आहे. i3 9 जनरेशन प्रोसेसर आहे, त्यासाठी आपण H310 मदरबोर्ड त्याच्यासाठी यूज करत आहे. ठीक आहे. त्याच्यासोबत 2GB ग्राफिक्स कार्ड घेतलेला आहे MSI मध्ये. Nvidia 2GB ग्राफिक कार्ड 710 मध्ये येतो, प्लस 120GB SSD येते नेक्स्ट्रॉन मध्ये, 3 इयर वॉरंटी वाली SSD आहे, प्लस 1TB हार्ड डिस्क आणि 8GB रॅम आपण याच्यात फिट करणार आहोत. तर चला तर पाहूया आपण त्याचं अनबॉक्सिंग करून, कशा पद्धतीनं त्याची स्क्रीन, कॅबिनेट बॉडी कशा पद्धतीने आहे. आपण यावेळी कॅबिनेट RGB मध्ये यूज करत आहोत. आपण आता बोल्ट या कंपनीचा कॅबिनेट अनबॉक्सिंग करत आहोत. चला तर अनबॉक्सिंग करून बघूया ते कशा पद्धतीने आहे ते. आताच आपण बोल्ट कॅबिनेट अनबॉक्सिंग केलेलं आहे सीपीयूचं. याच्यामध्ये आपण i3 9 जनरेशनचा प्रोसेसर यूज करत आहे. 8GB रॅम आहे DDR4 मध्ये, 120GB SSD, विंडोज 10. तुमचे बेसिक जे सॉफ्टवेअर असतील किंवा फोटोशॉप डिझायनिंगचे जे सॉफ्टवेअर असतील त्याच्यासाठी आपण 120GB SSD इन्स्टॉल केलेला आहे त्याला. त्याच्यासोबत 1TB एक्सटर्नल स्टोरेजसाठी तुम्हाला 1TB एक्स्ट्रा हार्ड डिस्क आपण पण त्याच्यात ऍड केलेले आहे. प्लस मदरबोर्ड तुम्ही मगाशी बघितलास Asus मध्ये H310 मदरबोर्ड आहे. आणि हा कॅबिनेटचं जर बनला तर हा फुल RGB मध्ये येतो. याच्यात लाईट वगैरे, फ्रंट एंडला लाईट वगैरे दिसणार. ते तुम्हाला समजा त्याचे मोड चेंज करायचे असतील तर इथं बटन वगैरे ऑप्शन दिलेला आहे, त्याच्या थ्रू तुम्ही मोड्स चेंज करू शकता त्याचे. म्हणजे तुम्हाला जेवढे मोड्स आहेत, 13 मोड्स आहेत, 13 मोड्स याच्यात RGB मध्ये या कॅबिनेटला दिलेले आहेत. एक्स्ट्रा कूलिंग फॅन वगैरे तुम्हाला ऍड करायचे असेल तर ते कूलिंग फॅन पण तुम्ही या सिस्टीम मध्ये ऍड करू शकता. ठीक आहे. प्लस आपण 24 इंची VenQ ची स्क्रीन घेतलेली आहे. फुल HD IPS मध्ये येते ही 24 इंची स्क्रीन. ही डिझायनिंग साठी वगैरे जास्तीत जास्त प्रमाणात यूज करतात. जर समजा तुम्हाला एक कॉम्प्युटरचा सेट जर तुम्हाला कॉम्प्युटर वर्ल्ड करून आपल्याकडून परचेस करायचा असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये सगळ्या डिटेल आपण दिलेल्या आहेत, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जर हा कॉम्प्युटर तुम्हाला ऑनलाईन परचेस करायचा असेल तर तुम्ही कॉम्प्युटर वर्ल्डच्या वेबसाईटला जाऊन ऑनलाईन परचेस करू शकता. त्याच्या डिटेल्स वगैरे ऑनलाईन वेबसाईटला सुद्धा आपण प्रोव्हाइड केलेले आहेत. तुम्हाला ऑनलाईन कुरिअर वगैरे या सगळ्याचं भेटून जाईल. प्लस तुम्हाला आमचे कस्टमरचे रिव्ह्यूज वगैरे चेक करायचे असेल तर तुम्ही गुगलवरती कॉम्प्युटर वर्ल्ड कोल्हापूर नाव सर्च करून रिव्ह्यूज पण चेक करू शकता, किंवा त्याची पण डिटेल्स आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत. प्लस तुम्ही आपल्या या चॅनेलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका.